ही यात्रा मत मागण्याकरिता नसून तुमचे आभार व्यक्त करण्यासाठी आहे, अशा शब्दात युवा सेनेचे प्रमुख आदित्य ठाकरे यांनी जिल्ह्यातील शेतकरी महिला व युवकांशी संवाद साधला. सर्वप्रथम नेर येथील शेतकऱ्यांकडून समस्या जाणून घेतल्या. राज्यात शिवसेनेचे सरकार आल्यास सरसकट कर्जमाफी करू अशी ग्वाहीही दिली. शिवसेनेने पीक विम्याचा मुद्दा लावून धरल्यानेच शेतकऱ्यांना 960 कोटी रुपयांची मदत मिळाल्याचे त्यांनी आवर्जून सांगितले. यवतमाळमध्ये ठिकठिकाणी त्यांचे स्वागत करण्यात आले. पोस्टल मैदानात विद्यार्थ्यांशी आदित्य संवाद कार्यक्रमातून हितकूज साधले. महापरीक्षा पोर्टल, पोलीस भरती, ग्रामीण भागातील विद्यार्थिनींना बस फेरीची अडचण, नेर शहरातील शिवसेनेच्या ग्रंथालयाची अवस्था कथन केली. विद्यापीठांच्या सेमिस्टर पॅटर्नचे निकाल वेळेवर लागत नसल्याची खंत विद्यार्थ्यांनी मांडली. मात्र या प्रश्नांची दखल घेतली जाईल असे आश्वासन आदित्य ठाकरे यांनी दिले. यूनिवर्सिटी की ही गलती है, क्योंकि काफी बार ऐसे होता है, जैसे कल ही मैं नागपुर में था, वहाँ की भी जो यूनिवर्सिटी है कई बच्चों को तो 17 गुण मिले थे, उसके बाद रीचेकिंग के बाद पास हो गए. मुंबई में तो दो तीन केसेस ऐसे आए जिसको फेल किया था, वो बाद में मेरिट में आया. तो ये जो आपका इशू है, मेरे साथ यहाँ मुंबई के युवा सेना के सेनेटर है जिनको यूनिवर्सिटी के रूल्स पता है, तो उनको मैं कहूंगा कि आपके साथ संपर्क करें. हाईकोर्ट, सुप्रीम कोर्ट हे सगळे टप्पे काढून आमची भरती ही मान्य करण्यात आली सुप्रीम कोर्टातून, पण अजूनपर्यंत आम्हाला नियुक्ती देण्यात आलेली नाही. आणि आता आम्ही टीसी ऑफिस 835 लोक आहेत, आणि आम्ही आता टीसी ऑफिसला काढतो. टीसी ऑफिस म्हणतो की पोलीस व्हेरिफिकेशन म्हणजे चारित्र्य पडताळणी आणि वैद्यकीय तपासणी मस्त आहे बिफोर इशू अपॉइंटमेंट लेटर. बट शासनाचा जीआर असा म्हणतो आहे की पोलीस व्हेरिफिकेशन आणि वैद्यकीय तपासणी जी आहे ती अपॉइंटमेंट दिल्यानंतर 6 महिन्याचा तुम्ही करू शकता. पण हा आणि आता पुढच्या महिन्यात एनसीसी लावू शकतो, मॉडेल कोड ऑफ कंडक्ट लागू शकतात, त्याच्यामुळे अजून डिले होणार. माझा हाच प्रश्न सर, आमची नियुक्ती लवकरात लवकर करून चालेल. मला तुमचा प्रश्न आता जर हातात असेल तर जरा प्लीज द्या ना, म्हणजे मी जाताना रावते साहेबांशी बोलून घेतो आणि आपल्याला मग कळवतो.